आमच्या ॲम्ब्युलन्सवर नाव होतं कॅन्सर ट्रीटमेंट सेंटरचं. तर नातेवाईक आम्हाला सांगायचे की तुम्ही ॲम्ब्युलन्स लांब लावा आणि चालत या. शेजाऱ्या पाजाऱ्यांना आम्हाला हे सांगायचं नाही आहे. ते लपवलं जातं, आपल्याकडे ह्याबद्दल बोललं नाही जात. पॅलिएटिव्ह केअर म्हणजे काय आणि ती 90-95 वर्षाच्या माणसाला देणं आणि 7-8 वर्षाच्या मुलाला देणं याच्यामध्ये काही फरक असतो. तेव्हा कुठेतरी हा विचार केला पाहिजे की ॲग्रेसिव्ह ट्रीटमेंट शेवटपर्यंत देतच राहायचं, केवळ आपल्याला समाधान वाटायसाठी की मी माझ्या आईवडिलांचं, घरातल्या पेशंटचं सगळं केलं. तर मग ह्याच्याकरता ट्रेंड मॅन पॉवर कशाला? मुंदाबाईची जादूची झप्पी सुद्धा त्याला बरं वाटायला कारणीभूत होईल की. साधारणतः जे 50-60 या वयोगटातले आहेत त्यांना जर मी आज एक प्रश्न विचारला की मृत्यू अटळ आहे, पण तो कसा येणार, कधी येणार हे कुणीच सांगू शकत नाही. कसा मृत्यू तुम्हाला आवडेल? 100% लोक असं सांगतील की हॉस्पिटलच्या बेडवरचा खितपत पडलेला, दुसऱ्यांना आपल्यासाठी काहीतरी करावं लागतंय ही खंत मनात घेऊन आलेला मृत्यू आम्हाला नको. असं काम करता करता सहज मृत्यू यावा. पण हे भाग्य प्रत्येकाला लाभतं असं नाही. अखेरच्या वळणावर यावा मंद सुगंधित असा फुलोरा, थकले पाऊल सहज निघावे आणि सरावा प्रवास सारा, घुमत निघाला घुमता वारा. पण हे भाग्य प्रत्येकाला नाही लाभत. अनेकांना ती हॉस्पिटलची इमारत इथेच मृत्यू भेटतो. हा जो मधला प्रवास आहे हा अत्यंत जीव घेणा असतो. त्याची आपल्याला सवय नसते, ना कुटुंबियांना ना त्या रुग्णाला. अशा वेळी परमेश्वर तुमच्याकडे एक देवदूत पाठवतो. त्या देवदूताचं नाव प्रियदर्शनी कुलकर्णी. प्रियदर्शनी, एका छोट्या गावात तुमचा जन्म झाला आणि तिथेच तुमचं संगोपन झालं, तिथेच शिक्षण झालं. अशा छोट्या गावात जन्म झाला त्यामुळे की काय तुमच्या मनातील संवेदनशीलता ही अशी चटकन पुढे आली. जर एखाद्या मोठ्या शहरात राहिला असतात तर आयुष्य आणि नातेसंबंध खूप ट्रान्झॅक्शनल बनले असते. मेट्रो लाईफ वुड हॅव इम्पॅक्टेड इट. व्हेरी ऑनेस्टली मला माहीत नाही, पण एवढं नक्की की मी छोट्या गावात होते, तिथेच लहानाची मोठी झाले. ते गाव म्हणजे कुटुंबच होतं. कुणाच्याही घरी काहीही समारंभ असला तरी सगळे मोकळेपणाने जायचे. तसंच कुणाच्याही घरी काही दुःखद प्रसंग असला तरी शेजारी पाजारी सगळं एकच कुटुंब होतं. त्यामुळे नक्कीच मला असं वाटतं की आमचे जे टीचर्स होते, शेजारी होते, त्या सगळ्यांच्या वागण्यातून एकत्र राहण्याची जी परिस्थिती आम्हाला खूप वेळा मिळाली, त्यातूनच हे पुढे सगळेजण आपलेच आहेत आणि जर गरज लागली तर मदत केलीच पाहिजे, हे कुठेतरी खोल रुजलं गेलं. एक पर्सनल प्रश्न आहे. तुम्ही त्याच काळात या संवेदनशील मनाला घेऊन तुमच्या आजीचा कर्करोग पाहिलात आणि तुमच्या एका जवळच्या मित्राचं टर्मिनल इलनेस असं ज्याला लेबल लावता येईल असा एक आजार देखील जवळून पाहिलात. त्याने तुमच्या मनावर काय परिणाम झाला? मी MBBSच्या शेवटच्या वर्षाला होते आणि असं वाटत होतं मला की आता नावापुढे डॉक्टर लागलं की मला एक जादूची कांडी मिळणार आहे, ज्याच्यामुळे मी सगळ्यांचा त्रास, वेदना सगळं बरं करू शकणार आहे. परीक्षा होण्यापूर्वी मी आजी आजोबांकडे गेले होते आणि रिझल्ट लागल्यावर परत त्यांना भेटायला गेले. त्या 2-2.5 महिन्याच्या काळामध्ये मी जेव्हा आजीला भेटायला गेले तेव्हा मला जाणवलं की तिचं वजन खूप कमी झालंय.
जरी मी MBBS जस्ट पास झाले होते तरी मला वाटतं तेव्हा डॉक्टर म्हणून अनुभव काहीच नव्हता. माझी मोठी बहीणही डॉक्टर आहे, तिला मी फोन केला तिथून आणि तिला सांगितलं की काहीतरी गडबड आहे, आपल्याला बघायला लागेल. मग ती आली आणि लगेचच आजीला स्टेज 4 लंग कॅन्सर असल्याचं निदान झालं. नंतर आम्ही सर्वांनी तिला पुण्याला घेऊन आलो. तिथे एका ऑन्कोसर्जनना भेटलो. तेव्हा ऑन्कोलॉजी हे खूप प्रगत शास्त्र नव्हतं, काही मोजकेच डॉक्टर होते आणि त्या सरांनी तिकडे बघून तिला तपासून सांगितलं की आजींना घरी घेऊन जा, त्यांना जे पाहिजे ते खायला प्यायला द्या. बडिंग डॉक्टर म्हणून तेव्हा मला त्या डॉक्टरांचा खूप राग आला होता. व्हेरॅज माझी आई, मावशी आणि आजीसुद्धा मला वाटतं हे सगळेजण त्या निर्णयाने ओके होते. निदान झाल्यापासून अवघ्या 3-3.5 महिन्यातच ती गेली. पण तेव्हा इंटर्नशिप करत असल्यामुळे मला काही काळ तिच्याबरोबर घालवता आला. ती अतिशय सहनशील होती, त्यामुळे तिने कधी असं म्हणलं नाही की मला अतोनात वेदना होत आहेत, पण तिच्या चेहऱ्यावरून दिसत होतं. तिला कफ बाहेर काढता येत नव्हता. तेव्हा खूप मशीन्स घरी नव्हती. घरी येणारे एक आमच्या ओळखीतलेच डॉक्टर होते, त्यामुळे खूप मदत झाली. पण त्याचा खूप परिणाम मी जवळून बघितल्यामुळे माझ्यावर झाला. आणि बाहेर हॉस्पिटलमध्ये जाऊन काम करायच्या ऐवजी किंवा त्याच्या बरोबरीने अशा रुग्णांसाठी आपण काम करूया, हे मात्र मनात कुठेतरी तेव्हा नक्की होतं. तेव्हा माहीत नव्हतं पॅलिएटिव्ह केअर म्हणजे काय. तसंच तुम्ही ज्या आमच्या मित्राचा उल्लेख केलात, त्याला किडनी फेल्युअर होतं आणि त्याच्या वडिलांनीच त्याला किडनी दिली होती. मी तेव्हा फर्स्ट किंवा सेकंड इयरला होते. त्याला किडनी फेल्युअर असल्यामुळे डायलिसिस करावं लागायचं, एव्ही फिस्चुला करावा लागतो त्याच्यासाठी. ते केलेलं होतं, त्यामुळे त्याला लिहायला यायचं नाही नीट. पण तरीही एकदा मी हॉस्टेलवर असताना मला त्याचं पत्र आलं आणि त्या पत्रात त्यांनी काही ठळक प्रश्न विचारले होते. माझ्या मोठ्या भावासारखाच होता तो. आणि त्यात तो म्हणला की सगळं ठीक असताना, माझे दुसरे मोठे बहीण भाऊ ठीक असताना हा आजार मलाच का झालाय. मी बराच काळ दिवसाचा घरातच असतो, लोकांच्यात मिसळू शकत नाही, खाण्यापिण्यावर रिस्ट्रिक्शन्स आहेत, हे सगळं मला भोगावं लागते, यात माझा दोष काय आहे. वडिलांची ज्या वयात, मी आता पुढे जाऊन सगळे नॉर्मली म्हणतात की वयस्कर आईवडिलांची आपण काळजी घ्यायला पाहिजे, त्या काळात आईला माझं सगळं करावं लागतंय आणि बाबांनी तर किडनी दिली आहे, तर त्यामुळे मला कुठेतरी खूप गिल्टी वाटते. तर तू जेव्हा मोठी डॉक्टर होशील तेव्हा तू हे प्रश्न सोडवायसाठी काहीतरी नक्की केलं पाहिजे, तेही कुठेतरी मनात होतं सर. इट वॉज सो ओव्हरवेल्मिंग टू लिसन टू इट. अशा प्रकारचा आजार कोणाला होऊ नये, परंतु पाठीच्या मणक्याचा एक रोग मला झाला होता. आय एम टॉकिंग इट फॉर द फर्स्ट टाईम. आणि 2 दिवसात माझं अख्खं शरीर, अर्धा भाग लुळा झाला होता. आणि तेव्हा 1 महिना 1.5 महिना सर्जरीला जाईपर्यंत पॅलिएटिव्ह केअर म्हणजे काय असते याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे आणि काय वेदना असतात यासुद्धा पाहिलेल्या आहेत. त्यामुळे त्या बोलताना काय प्रसंगात त्या गेल्या असतील याची मला कल्पना आहे. बट आय वॉज फॉर्च्युनेट, आय हॅड अ गुड सर्जिकल हँड विथ मी अँड आय कुड कम आउट. दुसऱ्यांसाठी हा निर्णय घेणं खूप सोपं असतं, पण आपल्या आई वडिलांवर किंवा आपल्या मुलाबाळांवर आता उपचार थांबवा आणि त्याला जाऊ द्या असा निर्णय नाही घेता येत. काय सांगाल याविषयी? उपचार केव्हा थांबवावेत? खरं तर मला रोजच अशा प्रश्नांना, नातेवाईकांच्या असहाय्यतेला साक्षी राहावं लागतं, लिटरली रोज. आणि तुम्ही म्हणला तसं की सगळ्यात अवघड कार्यक्रम म्हणजे आई वडिलांना मुलांसाठी असे निर्णय घ्यावे लागणं. बरेचदा असं होतं की सगळ्यांना होप्स असतात. आज मेडिकल तंत्रज्ञानाने एवढी प्रगती केली आहे की असं वाटतं अजून काहीतरी नवीन असेल. इथून कित्येक पेशंट 2-2 महिने कोमामध्ये असतात आणि ते 2 महिन्यानंतर पुन्हा 10 वर्ष टुणटुणीत जगतात. खरं आहे ते, पण सगळ्यांच्याच बाबतीत असं होत नाही.
आणि जेव्हा मेडिकली डॉक्टर सांगतात की आजाराची अवस्था इतकी प्रगत आहे की ज्यामधून पॉइंट ऑफ रिटर्न आपण फार बघत नाही आहे, तेव्हा सुद्धा बरेचदा नातेवाईक दे होप अगेन्स्ट होप आणि त्यांना वाटतं काहीतरी मिरॅकल होईल आणि ते उपचार करतच राहतात. मला वाटतं कुठेतरी आपल्या सगळ्यांना असं म्हणतात की आपल्या संस्कृतीमध्ये आपण डेथ ॲक्सेप्टिंग सोसायटी आहे, पण तरी आपण त्याबद्दल बोलत नाही. कितीही सिरियस पेशंट असला, मला अगदी आठवतं मी ज्या काळात होम केअर पहिल्यांदा सुरू केली तेव्हा आमच्या ॲम्ब्युलन्सवर नाव होतं कॅन्सर ट्रीटमेंट सेंटरचं. तर नातेवाईक आम्हाला सांगायचे की तुम्ही ॲम्ब्युलन्स लांब लावा आणि चालत या. शेजाऱ्या पाजाऱ्यांना आम्हाला हे सांगायचं नाही आहे. ते लपवलं जातं, आपल्याकडे ह्याबद्दल बोललं नाही जात. मला वाटतं कुठेतरी आपण हे करायला पाहिजे, सगळे प्रयत्न केलेच पाहिजेत. पण ज्यावेळी आपल्याला स्पष्ट कळतं की ह्यातून वाचण्याची शक्यता 5% सुद्धा नाही आहे, डॉक्टर त्यांच्याकडून सांगायचा प्रयत्न करत असतात, तेव्हा कुठेतरी हा विचार केला पाहिजे की ॲग्रेसिव्ह ट्रीटमेंट शेवटपर्यंत देतच राहायचं केवळ आपल्याला समाधान वाटायसाठी की मी माझ्या आईवडिलांचं, घरातल्या पेशंटचं सगळं केलं, का रिस्पेक्ट डेथ ॲज अ नॅचरल एक्सटेन्शन ऑफ लाईफ अँड लेट देम बी ॲज कम्फर्टेबल ॲज पॉसिबल. अतिशय संवेदनशील विषय आहे आणि दुर्दैवाने ज्यांच्यावर हा निर्णय घ्यायची वेळ येते त्यांना हा किती नाजूक आहे याचा अनुभव कदाचित आलेला असेल. प्रियदर्शनी, आपल्याकडे लाईफ स्पॅन वाढतोय, आयुर्मान वाढतंय, लोक 80 सहज पार करतात, पण त्याच वेळेला घरातले मृत्यू कमी झालेले आहेत. आता हॉस्पिटलमध्ये मृत्यू वाढलेले आहेत आणि 87-88व्या वर्षी 3 महिने खितपत पडलेली एखादी व्यक्ती मृत्युमुखी पडते तेव्हा ते डॉक्टर किंवा हॉस्पिटल व्यवस्थेचं फेल्युअर मानलं जातं. काय सांगाल? खरोखरच आजची परिस्थिती अशी आहे की बरेचदा रुग्ण वय वाढलं तरी ICUमध्ये जाऊन ॲग्रेसिव्ह ट्रीटमेंट घेऊन परत घरी येतात आणि ते काही काळ चांगले राहतात. अर्थात खूप औषधांच्या मदतीने वारंवार अनेक डॉक्टरांच्या स्पेशालिस्टच्या फेऱ्या कराव्या लागतात आणि त्या चक्रात असतात ते. पण आयुर्मान नक्की वाढवता येतं मेडिकलमधल्या प्रगतीमुळे. हे जसं खरं आहे तसंच दुसऱ्या बाजूला हेही खरं आहे की आयुष्य जेव्हा वाढत जातंय तेव्हा त्यातल्या प्रत्येक अवयवावर वयामुळे होणारा सुद्धा परिणाम आहे. औषधं जरी उत्तमोत्तम असली तरी त्याचा जो परिणाम व्हायला पाहिजे तो एका काळानंतर त्यांना सोसतही नाही किंवा त्यांना देता येणं त्यांच्या जनरल कंडिशनमुळे शक्य नसतं. घरोघरी परिस्थिती बघितली तर शहरात विशेषतः आता न्यूक्लिअर फॅमिलीज खूप आहेत. त्यामुळे घरातले जे लोक त्यांची काळजी घेऊ शकतात असे लोक घराबाहेर त्यांना जावंच लागतं. मग हे वयस्कर रुग्ण जाणार कुठे? तर त्यांना त्रास झाला तर त्यांना ॲडमिट करावंच लागतं. जरी आपल्याला माहिती असेल की म्हणजे कदाचित परत येणं अवघड आहे तरीही हॉस्पिटलमध्ये नेण्याशिवाय पर्याय नसतो. त्यामुळे पूर्वीच्या काळात जितक्या सहजपणे घरात आपल्या माणसांच्या वयस्कर लोकांचा मृत्यू व्हायचा ती परिस्थिती आता खूप कमी दिसते. आणि तुम्ही म्हणलात तसं की हॉस्पिटलमध्ये जाऊन ICUमध्ये राहून 22 दिवस 23 दिवस ॲग्रेसिव्ह ट्रीटमेंट घेऊन जेव्हा दुसरे रुग्ण परत येत आहेत तेव्हा जर आपला रुग्ण नाही परत येऊ शकला तर कुठेतरी असं वाटतं अरे आपण उपचार देण्यात कमी पडलो का? पण प्रत्येकाचा आजार वेगळा, त्याची व्याप्ती वेगळी आणि रुग्णांनी त्याला कसं रिस्पॉन्ड करावं हेही वेगळं, हे आपल्याला समजून घ्यायला पाहिजे. अशा प्रकारची पॅलिएटिव्ह केअर की ज्याला मराठीमध्ये उपशामक काळजी असं म्हणतात, पण हा शब्द समजायला कठीण आहे कारण खूप मराठी आहे. कारण आजकाल स्वयंपाकघर म्हटल्यानंतर लोकांना कळत नाही, किचन म्हटल्यानंतर कळतं, म्हणून मी पॅलिएटिव्ह केअर असा शब्द वापरतोय. ते देणारा डॉक्टर किंवा नर्स हे कधी कधी त्या पेशंटमध्ये इतके इन्व्हॉल्व होतात आणि ते एका अर्थी स्वाभाविक आहे कारण तुम्ही तितकं त्याच्यात गुंतल्याशिवाय तुम्हाला ते रिझल्ट मिळत नाहीत. आणि मग तो जर एखादा लहान मुलगा असेल
4-5 वर्षाचा कॅन्सर झालेला किंवा दुसरा कुठलाही आजार असलेला, तर त्याच्यापासून निघताना मन तिथेच राहतं. मग घरी येताना तो डॉक्टरकीचा ॲप्रन काढून तुम्ही घरी कशा येता, आणि अशा एखाद्या केसमध्ये डॉक्टर म्हणून तुम्ही कधी गुंतलायत? खरं उत्तर द्यायचं तर हो. आणि एकदा नाही, सुरुवातीच्या काळात, म्हणजे आता मी ह्या विषयात प्रॅक्टिस करायला लागून 25 वर्ष झाली. पण सुरुवातीच्या काळात मला प्रत्येक रुग्ण, त्याला होणारे त्रास यांनी अनेकदा रात्री झोप नाही यायची. आणि आपल्याकडे तेव्हा, म्हणजे आज परिस्थिती बदलली आहे पुष्कळ, पण तेव्हा मॉर्फिनसारखी औषधं पण सहज अवेलेबल नव्हती. त्याच्यासाठी बराच काळ जावा लागला सहज उपलब्ध व्हायला. पण सुरुवातीच्या काळात नक्कीच. मला एक उदाहरण सांगायला नक्की आवडेल. माझी एक माझ्याच वयाची पेशंट होती तेव्हा, आणि ती एका वस्तीमध्ये राहत होती. मी तिला बघायला जात होते. तिला युटेरसचा कॅन्सर होता. सिंगल मदर होती. त्या वस्तीमध्ये राहत असताना ती तिच्या आईकडे राहत होती. तिचे भाऊ आणि वडील दोघंही दिवस रात्र दारू प्यायचे. आई एकटी घरकाम करायची. ही आजारांनी झोपून असायची आणि ती अशी सी शेप करून खाली जमिनीवर झोपलेली असायची. त्या घरात शिरलं की, म्हणजे खोलीत शिरलं की प्रचंड दुर्गंधी यायची. आणि तिथेच तिचा छोटा मुलगा तिच्या शेजारी बसलेला असायचा. तो जवळजवळ माझ्याच मुलाच्या वयाचा होता. मला त्या घरी गेलं की इतका त्रास व्हायचा की ह्या, म्हणजे पेशंटबद्दल तर आम्ही औषध दिलं होतं, तिला मॉर्फिन सुरू केलं होतं, ते रेग्युलराईज करून आम्ही घरी तिचं पेन कसं कमी करता येईल हे बघत होतोच. पण त्या मुलासाठी मला वाटायचं की ह्याचं पुढे कसं काय होईल. तेव्हा लहान होते मी बरीच, आणि असं वाटायचं की आपण काहीतरी केलं पाहिजे. तेव्हाचे माझे जे सिनियर होते त्यांच्याशी मी बोलले, आणि त्या मॅडम म्हणल्या की त्या हिंदी बोलायच्या. त्या म्हणल्या, आप देख लो, लेकिन ये पॅलिएटिव्ह केअर नाही आहे. व्हॉट यू वॉन्ट टू डू इज नॉट पॅलिएटिव्ह केअर, यू आर काइंड ऑफ क्रॉसिंग युअर बाउंड्री. तरी मला चैन पडत नव्हतं. मग पुण्यामध्ये एक अनाथाश्रम आहे, तिथे गेले मी. तिथल्या मॅडमना भेटले आणि त्यांना म्हणलं, अशा मुलासाठी काही करता येईल का. त्या म्हणाल्या, एक पेरेंट जिवंत असताना ते अनाथ कसं, त्याला आपण घेता येणं अवघड आहे. तरी मी खूपच त्यांना विनंती केल्यावर त्या माझ्याबरोबर आल्या त्या वस्तीमध्ये. आणि त्यांची जी काही असेसमेंटची पद्धत आहे त्यांनी शोधून काढलं की ते मूल ॲक्च्युली लीगल मॅरेजमधून झालेलं नाही आहे, आणि त्यामुळे ती सिंगल मदर आहे. आणि तिचा मृत्यू झाल्यानंतर त्या मुलाला आपण घेऊ शकतो. त्यालाही काही प्रोसिजर होती. ती असतानाच, ती पेशंट असतानाच त्यांनी ती प्रोसेस कंप्लीट करायचा प्रयत्न केला. काही दिवस ट्रायल बेसिसवर त्या अनाथाश्रमात त्याला घेऊन गेलो आम्ही. मी रोज त्याच्या आईलाही भेटायला जायचे आणि त्यालाही तिकडे भेटायला जायचे. आणि 8 दिवसांनी साधारण त्या मुलाला परत मी एकदा घेऊन गेले आईला भेटवायला. त्या आईनी मला सांगितलं की अगदी आता राजकुमारासारखा दिसतोय तो, छान कपडे, टोपी, बूट घातलेला, त्याला आता परत ह्या वस्तीत आणू नका. काहीच दिवसामध्ये ती, इनफॅक्ट 1-2 दिवसामध्येच रात्री तिचं निधन झालं. आणि मग मला खूप वाटायला लागलं, तोपर्यंत ठीक होतं. मग वाटलं की अरे, आपल्याला कोणी हा अधिकार दिलाय की त्या मुलाला आपण अनाथाश्रमात ठेवलं. त्याच्या आजीने बघितलं असतं, म्हणजे हू आर यू त्यांच्या आयुष्यात हे करायला. खूप त्रास झाला त्या केसचा मला. इतका की एका पॉईंटला मी विचार केला, माझ्या मिस्टरांशी बोलले की आपणच त्याला ॲडॉप्ट करूया का. मला वाटतं माझे मिस्टर तेव्हा, आमच्या दोघात लॉजिकल नेहमीच आहेत, तर तो म्हटला की तुला एवढं वाटत असेल तर आपण नक्की करूया, पण आत्ता तुझ्या प्रॅक्टिसची सुरुवात आहे आणि अशी अनेक मुलं येतील, तर त्या सगळ्यांना काय आपल्याला ॲडॉप्ट करायला जमणार नाही. तेव्हा कुठेतरी डोकं जरा ताळ्यावर आलं
आणि मग मी बरेच दिवस त्या मुलाला भेटत राहिले. तिकडे गेलं की तो शांत बसायचा, त्याला ती लिंक कळत होती आईबरोबरची, आणि रोज मला म्हणायचा उद्या ये, तेवढंच बोलायचा तो. फायनली काही काळाने नंतर त्याचं ॲडॉप्शन झालं आणि होपफुली आता छान असावा. पण तुम्ही जे म्हणलात की अडकल्याशिवाय काम करणं अवघड आहे, मगाशी जे एव्हीमध्ये दाखवलं, माझ्या एक टीचर आहेत डॉक्टर रोझिली शॉ, त्यांनी मला हे खूप शिकवलं की यू शुड लर्न डिटॅच्ड अटॅचमेंट. म्हणजे तुम्ही पेशंटकडे आहात, त्या परिस्थितीत आहात, तेव्हा 100% त्यांना वेळ देऊन त्यांच्यात गुंतून सगळं त्यांना कम्फर्टेबल करायचा प्रयत्न नक्की करायचा. पण परत आल्यावर, बाहेर पडल्यावर तुम्हाला पण तुमचं आयुष्य आहे, नाहीतर तुमच्या बरोबरच्या सगळ्यांचं आयुष्य तुम्ही खराब करायची शक्यता आहे. ते आता हळूहळू जमायला लागले. प्रेक्षक हे इतकं कठीण असतं, तुम्हाला मी सांगतो. 70च्या दशकामध्ये 2 सुंदर चित्रपट आले होते. दोन्हीत राजेश खन्ना मेन नायक होता आणि टर्मिनल इल होता, आणि त्याला ट्रीटमेंट करणारी एक वहिदा रहमान होती आणि आय थिंक सेकंड वॉज शर्मिला टॅगोर. आणि त्या दोघी त्याला बरं करतात आणि बरं केल्यानंतर त्या त्याच्यात एवढ्या गुंततात की त्या वेड्या होतात. आय थिंक सफर एक त्यातल्या एका चित्रपटाचं नाव जे आत्ता मला आठवतंय. डॉक्टरचं आयुष्य हे किती तलवारीच्या टोकावर चालण्यासारखं आहे हे आपल्याला कळलं असेल. एक छोटासा प्रश्न आहे की पॅलिएटिव्ह केअर म्हणजे काय, आणि ती 90-95 वर्षाच्या माणसाला देणं आणि 7-8 वर्षाच्या मुलाला देणं, याच्यामध्ये काही फरक असतो? खूप छान प्रश्न आहे, आणि आय थिंक सगळ्यांसाठीच ही क्लॅरिटी असणं खूप गरजेचं आहे. पॅलिएटिव्ह केअर किंवा आत्ता ही मेडिसिनची एक शाखा आहे, पॅलिएटिव्ह मेडिसिन म्हणून. 2012 पासून भारतामध्ये जसं इतर शाखा आहेत, MD मेडिसिन, MD MS जनरल सर्जरी, तशी MD पॅलिएटिव्ह मेडिसिन हा 3 वर्ष MBBS नंतर फुल टाईम कोर्स आहे. तर ह्यामध्ये वेगळेपण काय आहे असं जर मला सांगायचं असेल तर मेडिकल मॅनेजमेंट ऑफकोर्स इज अ मेन स्टे. ते करावंच लागतं ह्या रुग्णांसाठी, मग ते लहान असोत, ॲडल्ट असोत किंवा वयस्कर असोत. त्यांचा जो आजार आहे तो उपचारांना आयदर प्रतिसाद देत नाही किंवा त्यांना ते जनरल कंडिशन खराब असल्यामुळे घेणं शक्य नसेल, तर त्या आजारासाठी दिला जाणारा हा एक ॲप्रोच आहे. आणि ह्या ॲप्रोचमध्ये आपण काय करतो, ऑफकोर्स तुम्ही मेडिकली सर्टन एरियाजमध्ये एक्सपर्टीज असाव्याच लागतात. त्याचबरोबर बरेचदा असं होतं की आपल्याकडे एखादा रुग्ण आला आणि त्याला पोटात दुखतंय, तर आपण लगेच निदान करतो की राईट साईड इकडे पोटात दुखतंय, तर मे बी अपेंडिक्स असेल, आणि त्याच्यावर ट्रीटमेंट केली जाते. आम्ही काय करतो तर त्या रुग्णाला माणूस म्हणून ओळखून त्याच्यावर ट्रीटमेंट द्यायचा प्रयत्न करतो. म्हणजेच त्यांच्या शारीरिक त्रासाबरोबरच ते माणूस म्हणून कसे आहेत, ह्यापूर्वी त्यांना जेव्हा त्रास झाले तेव्हा त्यांनी कशा प्रकारे रिॲक्ट केलं आहे, जेव्हा त्यांचा रोग काय आपण असं म्हणू की असाध्य आहे किंवा रिकव्हरीच्या पलीकडे आहे, तेव्हा त्यांची मानसिकता कशी आहे, त्यांचं सोशल स्ट्रक्चर किंवा सपोर्ट सिस्टीम कशी आहे, आणि वेदर दे हॅव एनी स्पिरिच्युअल इन्क्लिनेशन, काही त्याचाही खूप परिणाम होतो या कठीण प्रवासातून जाताना. या सगळ्याचा अभ्यास करायला लागतो. बरेचदा कम्युनिकेशन स्किल्स, म्हणजे मी असंही अनेकदा बघितलं की अगदी केअरिंग नातेवाईक असतात, पण ते आधी येतात आणि सांगतात आमच्या पेशंटला सांगू नका कॅन्सर आहे म्हणून, ते एकदम खचून जातील. पेशंटला मी तपासायला टेबलावर घेतलं की ते म्हणतात मला सगळी कल्पना आहे, पण नातेवाईकांना जे करायचं ते करू दे, मी त्यांना साथ देतो. ही जी कॉन्स्पिरसी ऑफ सायलेन्स आहे ती ॲज अ डॉक्टर, ॲज अ मेडिकल टीम तुम्हाला खूप संवेदनशीलपणे हाताळावी लागते. आमच्याबरोबर काउन्सिलर्स असतात, नर्सेस असतात, आमची एक टीम असते, आणि ॲज अ टीमवर्क आम्हाला त्यातून त्यांच्याकडे बघावं लागतं. तर मी असं म्हणीन की हा बाकीच्या पॅथीबरोबरच, म्हणजे ॲलोपॅथीच्याच बाकीच्या शाखांबरोबरच हा एक ॲडिशनल लेअर ऑफ केअर आहे,
ज्याच्यात आम्ही त्यांना माणूस म्हणून समजून घेऊन त्यांच्या इच्छा काय आहेत. काही वेळा रुग्ण सांगतात की स्टेज 4 कॅन्सर आहे. 2 डॉक्टरांची मतं घेतली आहेत. एक जण म्हणतात 3 महिन्यांनी आयुष्य वाढेल, काही म्हणतात 2 वर्ष जगेल, पण मला आता खूप झालंय, आता बास. तर तेव्हा सगळी परिस्थिती डॉक्टरांकडून जाणून घेऊन, मेडिकली समजून घेऊन, ती नातेवाईक आणि रुग्ण यांच्याबरोबर ॲज इफ वी आर देअर फॅमिली मेंबर्स असं बोलून, तरीही पेशंटचा निर्णय ते त्याच्यावर ठाम असतील तर त्यांना जस्टिस द्यायचं कामही आम्हाला करायला लागतं. क्या हा बात त्यातला है. फरक आहे. क्या बात आहे. तुम्ही पॅलिएटिव्ह केअरचं काम चालू केलं जेव्हा त्याची विशिष्ट डिग्री नव्हती, तुमची बॅकग्राऊंड ॲनेस्थेटिस्ट म्हणून आहे. बरं. मग अशा वेळेला तुम्ही जेव्हा पेशंटला सांगता की युअर डेज आर नंबर्ड, त्याचं वागणं बदलतं? ॲक्च्युली तुम्ही जसं म्हणताय ना सर, तसं अगदी त्या शब्दात नाही सांगितलं जात. म्हणजे प्रॅक्टिकली मी सांगते, बरेचदा असं होतं की रुग्ण नातेवाईक हे ट्रीटमेंट घेत असतात. काही वेळा रुग्णाला समजतं की आपण यातून बरे होणार नाही आहे, किंवा एवढे ट्रीटमेंट करून सुद्धा पाहिजे तसं मला बरं नाही वाटत आहे. सो ते डेफिनेटली काही क्लूज द्यायचा प्रयत्न करतात की घ्यायलाच पाहिजे का ट्रीटमेंट, थोडे दिवस थांबता येत नाही का. काही वेळा ते डायरेक्ट विचारतात की आता मला न बरा होणारा आजार आहे का. पण आता जसं जसं हे शास्त्र वाढतंय, त्याचा इम्पॅक्ट वाढतोय, तर आम्हाला काही डिमेन्शियाचे पण पेशंट मॅनेज करावे लागतात, ज्यांना ते स्वतः कोण आहेत हेच कळत नाही. सो बरेचदा ते विचारतात असं नाही, पण जेव्हा ते क्लू देतात तेव्हा मला असं वाटतं की आम्हाला ऑनेस्टली त्यांना सांगावं लागतं की वॉट एव्हर दे आर थिंकिंग इज राईट. आणि त्याच्या पुढे जाऊन बरेचदा प्रश्नाला प्रश्नांनीही उत्तर द्यायला लागतं की तुम्ही असं का विचारताय. बरेचदा जेव्हा ते विचारतात, एखाद्या आजी असतात आणि त्या विचारतात की मी आता ह्याच्यातून नाही का वाचणार, तर डायरेक्ट तुम्ही आता नाही वाचणार अशापेक्षा आपण असं म्हणू शकतो त्यांना की आपण बोलूया ह्याच्यावर, पण तुम्ही हे विचारण्यामागचं कारण काय आहे. आणि त्यांचे गोल्स काहीतरी वेगळे असतात. नातवाचं लग्न बघायचं असतं, सो विच मे बी लाईक नातू अजून 4 वर्षांनी लग्न करणार असेल, तर हेच सगळं समजून घेऊन त्यांच्याशी बोलावं लागतं. आता डिमेन्शियाबद्दल बोललात म्हणून मी प्रश्न विचारतो. डिमेन्शियाच्या पेशंटला असा काही टर्मिनल इलनेस झाला तर त्याला वेदना जाणवतात का हो? हा भाग खूप कठीण आहे आणि आम्हाला बरेचदा, म्हणजे माझ्याकडे येणारे डिमेन्शियाचे पेशंट हे खूप प्रगत अवस्थेतच येतात. म्हणजे डिमेन्शियाचा डायग्नोसिस झाल्यापासूनचा काळ खूप मोठा आहे आणि सुरुवातीला तर घरी नातेवाईकांना थोडं जाणवतं, पण तरी ते नॉर्मली सगळं करत असतात. पॅलिएटिव्ह केअरला जेव्हा ते येतात तेव्हा ते बरेचदा बेडबाउंड असतात. त्यांना ते कोण आहेत कळत नाही, त्यांच्या बाजूला कोण आहे ते कळत नाही. पण जो काय माझा लिमिटेड अभ्यास आहे त्यांच्याबरोबरचा, त्यांना हे नक्की कळतं की हे कोणतरी आपल्या प्रेमाचं आहे. आत्तासुद्धा माझ्याकडे एक आजी आहेत, त्या मी गेले की अगदी तोंड भरून हसतात. त्यांना माहिती नाही आहे माझं नाव काय आहे, त्यांना अजिबात माहिती नाही आहे की मी डॉक्टर आहे. पण तसंच त्यांच्या चेहऱ्यावरून, म्हणजे आम्हाला जेव्हा पेन असेसमेंट शिकवतात तेव्हा ज्या लहान मुलांना सुद्धा त्यांना सांगता येत नाही, हे खूप क्वालिटेटिव्ह सब्जेक्ट आहे. म्हणजे जी पेन मला खूप वाटेल ती कदाचित तुम्हाला नाही तेवढी सिव्हिअर वाटणार, पण अशा लोकांना स्पेसिफिकली त्यांच्या हावभावावरून, एक्सप्रेशन्सवरून हे आपल्याला समजून घ्यायचा प्रयत्नच करावा लागतो. वा. जर हे एक माणुसकीचं शास्त्र असेल तर मग ह्याच्याकरता ट्रेंड मॅनपॉवर कशाला? मुन्नाबाईची जादूची झप्पी सुद्धा त्याला बरं वाटायला कारणीभूत होईल की? मुन्नाबाईची जादूची झप्पी फार जरुरी आहे. हे जरी खरं असलं तरी पहिल्यांदा त्या कुठल्याही ट्रीटमेंटला तुम्ही ॲक्सेसिबल व्हायला त्यांचे होणारे त्रास तुम्हाला मेडिकली कमी करावेच लागतील सर. ते झाल्याशिवाय रुग्णाचा काय किंवा नातेवाईकांचा याच्याकडे ॲक्सेप्टन्स नाही. आणि ही फक्त जादूच्या झप्पीपुरतं लिमिटेड नाही. मी जे म्हणलं तसं इट्स अ मेडिकल सायन्स. सो येस, इट हॅज अ ॲडिशनल रोल, पण तेवढंच पुरेसं नाही आहे. एक समाजातली जी आत्ता
कुटुंब रचना आहे त्यातली ही एक प्रॅक्टिकल डिफिकल्टी आहे. आणि ती म्हणजे मुलं वेगळ्या शहरात असतात किंवा वेगळ्या देशात असतात. आजी आजोबा घरामध्ये एकटे असतात. तिथे असणाऱ्या मुलांना त्यांची खूप काळजी असते. आणि मग त्यांना थोडासा आजार झाला की मग कोणीतरी सोबतीला असावं म्हणून ठेवलं जातं. हे सोबतीला असणं न्यूक्लियस फॅमिलीमुळे आपल्याकडे आता गरजेचं बनलेलं आहे. परंतु या सगळ्यातून एक एकटेपणा अशा नावाचा मोठा आजार झाला आहे आणि त्यातनं माणसं अधिक आजारी बनतात आणि त्यांना त्यावेळी गरज नसते, पण खरी गरज पॅलिएटिव्ह केअरची असते. काय सांगाल? अनफॉर्च्युनेटली तुम्ही म्हणताय ते खरं आहे. बरेचदा मी पुण्यात असते आणि पुण्यात तर बरेच घरांमध्ये हे दिसून येतं. आपण हेही बघतो की अशा ठिकाणांमध्ये खूप जिरियाट्रिक केअर होम्सचं आता खूप बरेच ठिकाणी ते दिसून येतात. त्यांची त्यांची कम्युनिटी असते आणि जोपर्यंत ते हेल्दी आहेत तोपर्यंत ते खुशही असतात. मुलं बाहेर असली तरी ते त्यांचं त्यांचं मनोरंजन करू शकतात. अर्थात इट कम्स ॲट अ कॉस्ट. पण न्यूक्लिअर फॅमिलीला मला नाही वाटत काही पर्याय आहे आजकाल. कारण 2 भाऊ आणि त्यांच्या फॅमिलीज आणि आई वडील हे आजकाल फार रेअरली दिसणारं चित्र आहे. अशा वेळी ह्या लोकांची मदत घ्यावीच लागते. कारण माणसाला कोणीतरी माणूस म्हणजे अगदी ते अनट्रेंड असले तरी घरातले आजी किंवा आजोबा उठू शकले नाहीत, त्यांना चक्कर आली तरी बाहेर जाऊन किंवा फोन करून कुणाला तरी बोलवायला तरी एक माणूस घरी पाहिजे. वा. त्यामुळे ह्यांची गरज आहेच आहे, ती नाही टाळता येणार आपल्याला. इतक्या वर्षाचा तुम्हाला या पॅलिएटिव्ह केअरचा अनुभव आहे, जिथे माणसं जीवन मृत्यूच्या सीमारेषेवर असतात. यात निराशेचे क्षण येतात आणि समाधानाचेही क्षण येतात. काय सांगाल या दोन्ही क्षणांचं औक्षण कसं आयुष्यात केलं तुम्ही? मगाशी तुम्ही म्हणलात तसं मी बेसिकली ट्रेनिंगनी ॲनेस्थेटिस्ट आहे आणि ॲनेस्थेशियामध्ये किंवा काही काळ ICU मध्ये काम केल्यामुळे सुरुवातीच्या काळात हे नेहमी व्हायचं की तिथे आम्हाला आयुष्य जगवण्यासाठी शेवटपर्यंत प्रयत्न करायला शिकवलं असतं. मेडिकलच्या करिक्युलममध्ये विशेषतः जेव्हा आम्ही शिकलो तेव्हा मृत्यू जवळ आलाय हे कसं ओळखायचं, याच्याबद्दल नातेवाईकांशी कसं बोलायचं आणि मृत्यू येताना ह्या नातेवाईकांबरोबर किंवा रुग्णांबरोबर काय करायचं ह्याबद्दल, ज्याला आपण एंड ऑफ लाईफ केअर म्हणतो, त्याबद्दल फार काही शिक्षण झालेलं नव्हतं. एका बाजूला आपण असं म्हणतो की जन्माला आलेल्या प्रत्येकालाच मृत्यू येणार आहे, पण मग तो भाग सगळा ऑप्शनलाच होता तेव्हा. आता परिस्थिती खूप बदलली आहे. लोक आज पॅलिएटिव्ह केअर लोकांना नाव तरी माहिती आहे, पण अजूनही त्यांना हे माहिती नाही की हा प्रसंग आपल्यातल्या प्रत्येकाला येणार आहे. म्हणजे आम्ही असं म्हणतो की जगात 4 प्रकारचे लोक आहेत. एक आत्ता जे ॲक्टिव्ह केअर गिविंग करतायत किंवा जे करणार आहेत किंवा ज्यांना पुढे जाऊन केअर गिविंगची मदत लागणार आहे, किंवा चौथे म्हणजे तुम्ही स्वतः, जेव्हा तुम्हालाही ती गरज लागणार आहे. हे 4ही प्रकारच्या लोकांपेक्षा वेगळा माणूस असू शकत नाही. हे जेव्हा तुम्हाला माहिती आहे तेव्हा तुम्ही न्यूक्लिअर फॅमिलीत असा, डॉक्टर असा, आणखी कुठल्याही प्रोफेशनमध्ये असा, हे तुम्हाला ह्याच्यातून सुटका नाही आहे. आणि हे जेव्हा तुम्हाला कळतं तेव्हा यू रादर डू इट इन अ बेटर वे. अनफॉर्च्युनेटली आम्ही छोट्या प्रमाणात केअर गिव्हर्सचं ट्रेनिंग द्यायचे खूप प्रयत्न केले. होतं असं की जेव्हा घरी तुमच्या पेशंट असतात तेव्हा तुम्हाला अशी ट्रेनिंग करायला वेळ नसतो, आणि जेव्हा हे पेशंट जातात तेव्हा तुम्ही दुसऱ्या कामात असता की तेव्हा ती प्रायोरिटी नसते. मला असं वाटतं जसं आपण बेसिक लाईफ सपोर्ट शिकतो तसं बेसिक केअर गिविंग आपल्यातल्या प्रत्येकाला माहीत असणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी प्रयत्न करण्याची गरज आहे. खरं तर आजच्या या कार्यक्रमाचा टेकअवे म्हणता येईल हे वाक्य त्यांनी उच्चारलं. एक शेवटचे 2-3 प्रश्न आहेत की ते म्हणजे एखाद्या पॅलिएटिव्ह केअरची गरज असलेला पेशंट आणि त्याला ती देणं जेवढं महत्त्वाचं आहे तेवढंच
त्याच्या आजूबाजूच्या सिस्टीममध्ये असणारी जी लोक आहेत त्यांचं काउन्सिलिंगही महत्त्वाचं आहे. या अनुभवांबद्दल काय सांगाल? आम्ही असंच म्हणतो की पॅलिएटिव्ह केअर इज नॉट जस्ट लिमिटेड फॉर पेशंट. जे ॲडव्हान्स डिसीजनी आजारी असलेले रुग्ण आहेत त्यांच्या पुरतं पॅलिएटिव्ह केअर काम करत नाही, तर त्यांचे जे इमिजिएट रिलेटिव्ज आहेत, फॅमिली मेंबर्स आहेत, त्यांचं सुद्धा आपण हँडहोल्डिंग करतो. पॅलिएटिव्ह केअरची जी व्याप्ती आहे, फॉर एक्झाम्पल एक कॅन्सरचा पेशंट आहे, नुकतंच निदान झालंय आणि ते ऑन्कोलॉजिस्टला भेटून आलेत, पण वडिलांना सांगायचं कसं हेच माहीत नाही आहे. घरात सगळ्यांची खुसफुस चालू असते, पण रुग्णाला सांगितलंच जात नाही. त्यांना कळतं काहीतरी बिघडलेलं आहे, पण कोणीच नीट सांगत नाही. तेव्हा डॉक्टरची जरी गरज नसली तरी पॅलिएटिव्ह केअरमधल्या काउन्सिलरची गरज असते. मी काही वेळा अशा रुग्णांच्या घरी जाऊन त्यांच्याशी बोलून की तुम्हाला काय वाटतंय की काय होतंय, तर ते बरेचदा पेशंटना कळत असतं. ते म्हणतात 3 महिने ट्रीटमेंट घेतोय, 2 डॉक्टर केले, काही भयानक तर नाही ना, काही कॅन्सर वगैरे तर नाही ना. ह्यापासून जसं जसं ह्या बाकीच्या ट्रीटमेंटचा इम्पॅक्ट कमी होतो आणि पेशंट टुवर्ड्स एंड ऑफ लाईफ येतो, तेव्हा फक्त पॅलिएटिव्ह केअर, पेन मॅनेजमेंट, सिम्पटम मॅनेजमेंट, त्रास कमी करणं आणि आहे त्या परिस्थितीत घरी असेल, हॉस्पिटलमध्ये असेल किंवा आजकाल हॉस्पिस किंवा ज्याला आपण पॅलिएटिव्ह केअर सेंटर्स म्हणतो अशा ठिकाणी असेल, जेणेकरून त्यांचं जे काय आयुष्य आहे ते अजून कम्फर्टेबल कसं करता येईल हे बघणं महत्त्वाचं आहे. पण जिथे रुग्णाचा मृत्यू होतो तेव्हा नातेवाईकांबरोबर असणं, त्याच्या पुढचा जो भाग आहे ग्रीफ अँड बिरिव्हमेंट सपोर्ट, म्हणजे त्यांना आयुष्यात परत उभं राहणं या आपल्या जवळच्या व्यक्तीला गमावल्यानंतर, ते सुद्धा खूप महत्त्वाचं काम आहे. माझ्या मते भारतात ह्याच्यावर जितकं व्हायला पाहिजे तेवढं काम होत नाही. एका ठराविक काळानंतर इट इज एक्सपेक्टेड की तुम्ही परत कामाला लागा आणि आयुष्य पूर्ववत सुरू करा. हे सगळ्यांच्या बाबतीत नाही होत, पण ते आतच राहून जातं. तर त्यालाही आमच्या टीम मेंबर्स, काउन्सिलर्स मदत करू शकतात. जनरली आम्ही म्हणतो की आम्ही ह्या लोकांना म्हणजे केअर गिव्हर्सना वर्षभर फॉलो करतो, मध्ये मध्ये फोन कॉल्स करतो, त्यांचं बरं चाललंय ना, आणि बाउन्स बॅक टू लाईफ विदाउट दॅट इम्पॉर्टंट पर्सन, हे एंड ऑफ ट्रीटमेंटचं गोल बरेचदा असतं. मला असं वाटतं मृत्यूबद्दल इतकं सुंदर भाष्य माझ्या आयुष्यात मी पहिल्यांदा ऐकत असेल, आणि ते सुद्धा इतक्या शास्त्रोक्त पद्धतीनं समजावून सांगताय. या मुलाखतीचा शेवट गोड व्हावा म्हणून तुम्हाला मी हा प्रश्न विचारतोय की असा एखादा समाधानाचा, सगळेच निराशेचे क्षण असतात, असा एखादा समाधानाचा क्षण आलाय का की जिथे असं वाटतं कृतार्थ आहे मी हे करते? मगाशी तुम्ही म्हणलात तेव्हा माझं सांगायचं राहून गेलं, पण मला असं वाटतं की ह्या फील्डमध्ये प्रत्येक पेशंट जेव्हा येतो तेव्हा आम्हाला माहीत असतं की ह्याच्यात हिरोईक काही होणार नाही आहे, म्हणजे ते एकदम बाउन्स बॅक करून पूर्वीसारखे होणार नाही आहेत. ते जितका काळ आहेत तेव्हा त्यांच्याबरोबर आम्ही असणं, नातेवाईकांच्या बरोबर असणं, हे तिघांचं एक त्रिकूट तयार होतं. आणि कितीतरी प्रसंग असे आहेत, म्हणजे जेव्हा पूर्वी मी पॅलिएटिव्ह केअर सेंटरमध्ये काम करत होते, मला एका पत्रकारांनी विचारलं होतं की हाऊ डू यू मेजर युअर सक्सेस, किंवा तुम्ही आज म्हणताय की समाधान कसं शोधता. तर मला असं वाटतं प्रत्येक रुग्ण जो वेदना कमी होऊन किंवा मॅनेजेबल स्टेजला येऊन काही काळ जगतात, तोच आमचा एंड पॉईंट आहे, समाधानाचा भाग. क्या बात आहे. प्रेक्षको, गेले 30-40 मिनिटं मी अशा व्यक्तीशी बोलत होतो की जिनी आयुष्यात उभी माणसं कमी पाहिली आणि आडवी झोपलेलीच माणसं पुष्कळ पाहिली. अशा रुग्णशय्येबरोबर काम करणं सोपं नाही आहे. हे खरं माणुसकीचं दर्शन आहे की जे आज मेडिकल क्षेत्रामध्ये फार दुर्मिळ होतं आहे. ही संवेदनशीलता सिलेबसमधून नाही शिकवता येत, ती तुमच्या कुटुंबाच्या संस्कारामधून, आणि त्याहीपेक्षा सुद्धा समाज आपला आहे हे मानणाऱ्या व्यक्तीलाच हे देणं शक्य होतं. हे त्यांच्या बालपणापासूनच्या आत्तापर्यंतच्या प्रवासात आपल्याला जाणवलेलं आहे की शी इज अ डॉक्टर बियॉन्ड प्रिस्क्रिप्शन. प्रिस्क्रिप्शनवर लिहिलेली गोष्ट नाही आहे. आणि म्हणूनच
त्यांचं कार्य समाजासमोर येणं अत्यंत महत्वाचं आहे. डॉक्टर महागडे असतात, फसवतात, असे शेकडो प्रसंग तुमच्या आयुष्यात घडले असतील. पण असा एखादा डॉक्टर तुम्हाला ही जाणीव करून देतो की परमेश्वरांनी त्याचं दर्शन घडवण्याकरता असे देवदूत या पृथ्वीवर तुमच्याकडे पाठवलेले आहेत. एखाद्या माणसाला मृत्यू समोर दिसत असताना त्याला रसरशीतपणे जीवनाचा अंत करण्याकरता सतत आनंदी ठेवायचं, त्याची वेदना त्याला विसरायला लावायची, याच्यासारखं तुम्हाला सांगतो दुसरं पवित्र कार्य नाही. समाजाची रचना इतकी विचित्र झालेली आहे. माझी पत्नी कार्डिओलॉजिस्ट आहे. एक आजोबा यायचे 80-82 वर्षाचे, मुलं दोन्ही अमेरिकेला, आणि पत्नीचं करोनामध्ये निधन झालेलं. दर 3 महिन्यांनी चेकिंगला यायचे आणि वर्षभर आले नाहीत. आले ते खांदे पाडून आजारी असल्यासारखे. माझ्या पत्नीने लगेच सांगितलं की आपण तुमचा ECG करूया. नर्सनी शर्टाची बटणं काढली, पत्नीनं हात हातात घेतला आणि पल्स बघायला सुरुवात केली आणि आजोबांच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. काय झालं, काही वेदना होत आहेत का? वर्षभरात झालेला हा पहिला मानवी स्पर्श आहे. ही समाजाची स्पर्शाची वेदना ज्या व्यक्तीला समजते तिचं नाव प्रियदर्शिनी असतं आणि तिथे माणुसकीचं दर्शन घडतं. एखाद्याच्या आयुष्याचा आनंदाचं निधान म्हणजे दुसऱ्याचा मृत्यू सुखकारकपणे यावा, ही भावनाच मला वाटतं तुम्हाला मोक्ष आहे की नाही मला माहिती नाही, पण जर तो असलाच तर प्रियदर्शनी रोज हाताला धरून त्या व्यक्तीला मोक्षापर्यंत नेत असते आणि मोक्ष स्वतः सांगत असतो की तुझा मला अभिमान वाटतो. म्हणूनच मृत्यू अटळ आहे, तो प्रत्येकाला आहे, पण तो कसा यावा हे माहीत नसताना तो सुंदरपणे यावा याकरता जीवन मृत्यूचं मार्गदर्शन घडवणारी प्रियदर्शनी जी तुम्हाला सांगते, अखेरच्या वळणावर यावा मंद सुगंधित असा फुलोरा, थकले पाऊल सहज निघावे आणि सरावा प्रवास सारा, घुमत निघाला घुमता वारा.